जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ। भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ ताई। श्री स्वामी समर्थ ताई, अनुभव शेअर करायचा आहे? हो, मला अनुभव शेअर करायचा तुम्हाला। मग तुमचं नाव सांगू शकाल का? हो हो, मी राजश्री महेशराव लाडोळे। अच्छा, कुठून बोलताय ताई? अंजनगाववरून सुरजी। अंजनगाव सुरजी, हो सुरजी। हा, कुठे आलं म्हणजे हे अंजनगाव? अंजनगाव हे परतवाडा आणि शेगावच्या मध्ये येतं। अरे वा, गजानन महाराजांच्या जवळ आहात म्हणजे तुम्ही? हो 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 हो, शेगावला आम्ही बरेचदा आमचं दर्शन होतं शेगावला। अरे वा, सर्व फॅमिली पण दर्शनाला जातात आणि मुलाचा जन्म पण गुरुवारीच झाला माझ्या। हो, किती छान। हो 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 हो, आमच्या मोठ्या त्यांचाही मुलगा गुरुवारी। सर्वांना म्हणजे गजानन महाराजांचंच हे आहे, प्रसाद मिळाल्यासारखं आहे गजानन महाराज। हो हो हो, आमच्या आत्या वगैरे गजानन महाराजांचंच करत होते, सासू सासरे पण। बरं बरं, हो हो, त्यामुळे तुम्ही पण म्हणजे गजानन महाराजांची सेवा वगैरे करत होता? हो हो हो, म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथ पारायण करायचा का? हो, घरी आपल्याकडे असं चालूच राहायचं। समजा आपलं हे गुरुपुष्पामृत राहतं ना, तेव्हा माझ्या मोठ्या ताई वगैरे करतात ते पारायण। कधी कधी साखळी राहतात तर त्यांच्या त्या साखळी ग्रुपमध्ये साखळी पारायण मध्ये पण। हो, अच्छा, मग तुम्ही स्वामी सेवेत कसं काय? माझ्या लहान बहिणीने आणलंय त्या स्वामी सेवेमध्ये। हो हो, त्यांचं काय नाव आहे? त्यांचं अर्चना आहे, नागपूरला राहते ती छोटी बहीण। हो, अर्चना, अर्चना म्हणून। हो हो, त्यांच्या कमेंट्स असतात नेहमी माझ्या व्हिडिओला। हो हो, आवर्जून त्या करतात। हो ना, तेच म्हणते मला तू आपला अनुभव शेअर कर म्हणत होती। मग मी 15 दिवसापासून बघत आहे, म्हटलं कधी करू वेळ काढत होती। मग तिने शेवटी काल माझ्याकडे नंबर पाठवला, या नंबरवर शेअर कर म्हणे, आधी ताईला विचार केव्हा वेळ मिळतो, आणि मग त्या ताई छान सांगतात म्हणते अनुभव वगैरे शेअर कर। म्हणजे कशी काय तुम्ही स्वामी सेवा करू लागलात किंवा काय काय सेवा करता? आधी म्हणजे मला असं काही माहिती नव्हतं। स्वामी फक्त गुरुदत्ताचं आपल्या फोटोची पूजा वगैरे करायची, आणि माझे मिस्टर 10-12 वर्षाच्या आधी स्वामी समर्थांची एक माळ घ्यायचे। बरं, हा, आधी नंतर मला कसं ते आपल्या पूजेचं, आपण पूजा झाली की जुने फुलं असतात ना निर्माल्य, तर त्याच्यात असे टोपलीत निर्माल्याची फुलं टाकायला गेली, जिथे एक आमची बाहेर अशी टोपली आहे तिच्यात, तर त्याच्यात मला आपल्या गुरुदत्ताचा स्टिकर आणि स्वामी समर्थाचा असा फोटो मिळाला। कोणी टाकला तेवढं काही माहित नव्हतं मला। बरं, घरात तर तो कसा मी घरात उचलून आणला ते स्टिकर छान। हो हो, आधी कोणीतरी टाकलेला होता, आणि मी मग नंतर गेले तर म्हटले हा फोटो याच्यात कसा काय आला, किती छान आहे। असं दत्तगुरूंना नमस्कार केला आणि त्यात स्वामी पण दिसले। मग ते स्टिकर मी घेतलं, हो, आणि मी घरी आणला खोलीत आणि कपाटाला ते स्टिकर चिपकून दिला। हे म्हणत होते छान आहे म्हणत होते, म्हटलं मग नंतर मग स्वामी अशा प्रकारे तुमच्याकडे आले, मी पहिल्यांदाच ऐकते असं। हो हो, नंतर मग माझ्या बहिणीला सांगितलं असं असं झालं, त्याने खूप छान आला म्हणे तुला अनुभव। तुला म्हणे ते स्वतः म्हणजे फुलाच्या टोपलीत भेटणं, कोणी टाकलं ते माहिती नाही आता। मी त्यांना घरात आणलं परत। मग नंतर मग म्हणत होती तू आता स्वामीचं जप वगैरे कर म्हणत होती। तर मग तिने सांगितलं कसं काय करायचं। 12 माळी, आपलं 11 माळी, आणि स्वामी समर्थांचे ते आहे ना सारामृताचे 3 अध्याय, ते वाचत होता मी जसा वेळ मिळाला तसा, म्हणजे फॅमिलीच राहते ना। तर माझे मिस्टर पण आणि मी सोबत करायचं, एवढं की दोघं जण सोबत करायचं, माळ पण सोबत आणि अध्याय सोबत, आणि गुरुचरित्राचे 3 अध्याय पण 9 आणि 14, 18 असा। मग असे 3 आठवडेच झाले पूजा। आपली माळ घेत होती, माळ झाली माझी, आणि 3 अध्याय पण झाले। मग 12च्या नंतर ते बंद करायचं असते ना त्यांच्या दत्तगुरूचं। मग आमची दोघांची पण पोथी झाली। मग मी तिथेच रूम मध्येच बसली होती, तसं छोटंसं ते स्टिकर होतं ना, ते ताटात घेऊन पूजा करायची, फुल वगैरे माझ्याकडे फोटो नव्हता, तो स्टिकर हो, पूजे म्हणजे समोर माझ्याच रूम मध्ये बसायची
आणि प्लेटमध्ये तो फोटो ठेवायची, फुल वगैरे वाहून आपले नामस्मरण करणं चालू केलं. मग असं बसले होते. मग माझं नामस्मरण झालं. म्हटलं आता 12 वाजले, आता बाकीचं राहिलेलं आपण 12:30च्या नंतर करू. बरोबर. तर मग माझे मिस्टर पण उठून गेले बाहेर. मी म्हणजे जसं माझ्यासमोर जे फोटो होता तर त्याच्यासमोर मी मागच्या बाजूला बसली. म्हटलं आता 12:30च्या नंतर आपण बसूया. आधी मग फक्त मनातल्या मनात बोलत होती की स्वामी तुम्ही सर्वांना अनुभव देता, मला पण अनुभव द्या तुम्ही. आपली मोबाईल मध्ये त्यांचे अनुभव ऐकत होती आणि म्हणत होती. डोळ्यात पाणी पण येत होतं. माझं मग ते झालं. मग 12:30 वाजले. म्हटलं आता राहिलेले आपले अजून परत करू. तो बघतो तो काय झाला अनुभव. मला शहारे येऊन आले. मी मागच्या चेअरवर बसली होती. तर तो माझा तो फोटो आहे ना प्लेट मधला 2 टाईल्स सरकून माझ्या समोर पडतून माझ्याकडे बघत होता. पडला तो बघत होता. म्हणजे 2 टाईल्स सरकून, फुल नाही पडलं, काहीच नाही. फोटो या दिशेने बसला होता. म्हणजे जिथे मी पोथी वाचवते तिथे ते. नंतर मग मी म्हटलं मोबाईलवर बघत होते तुम्ही मागच्या बाजून बसली. पण फोटो मग तसा तर राहायला पाहिजे होता ना. जिकडनं पोथी वाचायला बसली तिथे दिवा अगरबत्ती लावली तर तिथे नाही राहिला तो. बरोबर. त्या प्लेट सहित कधी 12:15च्या दरम्यान कधी परतला काहीच लक्ष नाही. मग बाहेरून माझे मिस्टर आले. त्यांना म्हटलं ह्या फोटो कोणी ठेवलाय असं म्हटलं माझ्या समोर आणून मी वाचत होती म्हणून ठेवला का. हे म्हणते नाही मी कशाला ठेवू, मी तर माझी पोथी वाचणं झाली, मी बाहेर गेलो म्हणत होते. विशेष आहे ना. म्हटलं हो. तर मग ते बघितल्यावर मला एकदम शहारेच आले आणि रडायला आलं. म्हटलं आपण म्हटलं महाराजांना म्हटलं मला अनुभव द्या तर साक्षात दर्शन दिलं का आपल्याला. किती सुंदर. हो तुम्ही आता सांगताना पण तुमचा आवाज अगदी भावूक झाला होता. भरून खूप म्हणजे रडायला आला. म्हणजे स्वामी भक्त त्यांना मी केंद्रात गेले आणि माझा अनुभव सांगितला तर म्हणे खूप मोठा साक्षात्कार दिला म्हणे तुम्हाला दर्शन दिलं होते. म्हणजे त्याच्यावर फुल नाही पडलं, कोणी घरात छोटे मुलं नाही आहे की त्यांनी माझ्यासमोर आणून ठेवलं असेल तर काही असं नाही. आणि तुम्ही एकट्याच होता तेव्हा. एकट्याच होते, रूम मध्ये होती. पण मला काहीच नाही झालं. असं म्हणजे ओळखायला नाही आलं का तेव्हा ते आपल्या जवळ कधी फोटो सरकत आला काही. मी आपल्या त्या पेपर मध्ये मोबाईल मध्येच होती. त्यांची म्हटलं फक्त मनात बोलत होते का की आपल्याला अनुभव मिळाला पाहिजे. आपण खूप टेन्शन मध्ये असं म्हणजे विचार सारखे मनात यायचे. महाराजांनी इतका छान म्हणजे दर्शनच दिलं. हो ना, खूप छान. आणि अशी फारशी सेवा नसताना सुद्धा तुम्हाला लवकर महाराजांनी छान प्रचिती दिली. 15 दिवसात म्हणजे म्हणजे साधी भोळीच पूजा होती माझी. जेव्हा झाला तेव्हा करायची असं काही नाही. पण मनापासून करत होता तुम्ही. मनापासून करत होते. केंद्रात गेले, केंद्रात सांगितलं तर म्हणे खूप छान तुम्हाला अनुभव आला, तुम्ही चालूच ठेवा म्हणे. काही दिवसांनी हो तर मग काही दिवसांनी आमचा विचार आला की इतकं छान दर्शन दिलं म्हटलं महाराजांनी. तर म्हटलं आपण म्हटलं आता अक्कलकोटला जाऊया आपल्या जवळ. तर मग आम्ही म्हणजे 3-4 महिन्यांनी वगैरे नोव्हेंबर दिवाळीच्या आधी गेलो आम्ही नोव्हेंबर मध्ये मागे. बरं. अक्कलकोटला. तर मग तिथे पण छान दर्शन वगैरे झालं. आणि मग म्हटलं आता महाराज मग मला माझ्या बहिणीने सांगितलं महाराजांना बेसन लाडू खूप आवडतात म्हणत होते. तर म्हणे तू तुझं शक्य झालं तर लाडू कर. मग वेळेवरच मग ते थोडंसं बेसन भाजलं आपले 11 लाडू म्हटलं झालं तेवढं शक्य म्हटलं करू. पण लाडू प्रत्येक लाडू बांधताना म्हणायची स्वामी महाराज मी लाडू आणत आहे पण तुम्ही केलं पाहिजे, तुम्ही माझ्या हातचा लाडू खाल्ला पाहिजे. हो माझे ते तेवढे लाडू पर्यंत माझं सारखं तोच शब्द चालू. मग आदल्या दिवशी तयारी केली आणि ते लाडू डब्यात वगैरे पॅकिंग केलं सगळं. आणि स्वामीचे दर्शनासाठी त्यांच्यासाठी तिळाचे लाडू आणि हे बेसन लाडू असे ठेवले डब्यात वगैरे झाले. मग अक्कलकोटला गेलो आम्ही. आधी सोलापूरला मुक्काम केला. मग तुळजापूरला दर्शन घेतलं. अच्छा. तुळजापूरला पण छान दर्शन झालं स्वामीचं आपल्या मातेचं. बरोबर. तुळजाभवानी. तुळजाभवानीचं. मग सायंकाळी इथे गेले अक्कलकोटला गेले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ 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 अक्कलकोटला पण छान प्रचिती दिली महाराजांनी. हो का? एवढं छान, म्हणजे गर्दी कमी, दर्शन 3 वेळा का 4 वेळा पण, आणि लाडूचा डबा दिला तो. हो हो, तो डबा पण तिथल्या त्या सेवकांनी आत दिला, डबा मात्र लाडू ठेवले. नंतर मग त्यांचे ते हे आहे ना, आपल्या गादी आहे ना त्यांच्या गादी, पादुका वगैरे. हा हा, मग तिथे रांगेत लागली मी दर्शनाला. तर तिथे होती रांग, होती भरपूर रांग होती तिथे. म्हणजे जे समाधी मंदिर नाही, वटवृक्ष मंदिर आहे, त्याच्या शेजारी जे शयन कक्ष आहे महाराजांचा, तिथे. हो हो. तर मग इकडे दर्शन झाल्यावर त्या रांगेत उभी राहिली. मग तिथे आत जाता जाता असं फक्त पाय असं टाकला मी. तर तिथले सेवक म्हणतात, ओ ताई तुम्ही इतकं जोरात, म्हटलं मला एवढ्या रांगेत बाकीचे खूप मोठे होते तिथे, म्हणजे समोर ते दर्शनाला चाललेच होते पण मी मागे होती. तर ते, ओ ताई तुम्ही इकडे या. म्हटलं काय म्हणता मला? तुम्ही आधी म्हणजे स्वामीच्या त्या गादी समोर तुम्ही एकट्या समोर या आणि लोटांग घालून दर्शन करा म्हणे. म्हटलं मी एकदम घाबरली. हो, मी म्हटलं का बरं, ह्या समोर आहे ना? नाही मी तुला म्हणते ना म्हणे, तुला म्हणत आहे, तू ये समोर. मग मी समोर गेले तर म्हणतात, हे फुल घे. एकदम फोटो जवळचं फुल पण गुलाबाचं माझ्या हातात दिलं त्या सेवकांनी. सगळे बघतच राहिले का बा या बाईला आपण समोर असून आपल्याला दर्शनाला समोर नाही बोलावलं. बाकी रांगेनं असे जाऊन दर्शन करते, पण मला त्यांच्या त्या एकदम शयनकक्षाच्या समोर त्यांच्या मध्ये जागा आहे तिथे, बाकी कोणाला तिथे ये नव्हतं, म्हणजे परवानगी नव्हती. तिथून समोरून दर्शन एकदम जवळ जाऊन दर्शनाची ये नव्हती सर्वांना, तुम्हाला बोलावलं. हो, तर मग म्हणे तू, हो ते फुल पण दिलं गेल्याबरोबर आणि दर्शन घ्यायला लावलं. आणि म्हणे काय आणलं ते महाराजांना दे तू लाडू. म्हटलं बापरे. हो, मग मी म्हटलं महाराज दादांना म्हटलं कसं काय मी आपण लाडू आणले. तर तो एवढ्या रांगेतून मला तो लाडू महाराजांच्या तोंडाला लावायला लावला आणि त्यांनी मंत्र म्हटले त्या सेवकांनी. हो हो, आणि म्हणे लाडू खा, तुम्ही लाडू खा असं म्हणे, मी मंत्र म्हणते म्हणे, आणि मला एक लाडू द्या म्हणे. त्यांना पण एक लाडू. मग बाकीच्या म्हणत होत्या का आम्ही एवढा प्रसाद आणला आणि यांनी आणलेला कसं माहिती झालं. आणि बरोबर तुम्हाला त्यांनी सांगावं, आणि त्यांना कसं माहिती असेल ना की तुमच्याकडे लाडू आहे. स्वामींनी संकेत दिले असतील ना त्यांना. संकेत दिला. हो, मी म्हटलं आपण काल म्हणत होतो की लाडू मी आणते, पण तुम्ही ग्रहण केला पाहिजे महाराज प्रसाद माझा. तर इतका छान मला अनुभव आला, माझे डोळे भरून आले. नंतर महाराजांच्या स्वामी सेवेकरी दिसताय. मग नंतर मला तिथे काय काय बघण्यासारखं आहे, कुठलं कुठं दर्शन कर म्हणून ते जवळ 2दा बोलावलं. ताई तुला म्हणजे सांगू का इथे कुठे विभूती मिळते, कुठे काय मिळते, इथे जा तिथे जा. सर्व त्या सेवकांनी म्हणजे वेळ काढून एवढ्या मोठ्या याच्यातून माझ्याशी बोलत होते. ते विशेष आहे. गर्दी खूप असते, एवढा वेळ गर्दी असते. 3 वेळा का मी 4 वेळा गेली आज, पण त्यांनी मला असं नाही म्हटलं का तू का बरं इतका वेळा येत आहे आता तू विचारताय, काहीच नाही. बरोबर. म्हटलं हो. तसं तुळजापूरला पण झालं. मी बाहेर निघाल्यावर म्हटलं अरे कुलदेवता आपल्याला दिसलाच नाही. एवढी पोलिसांची तिथे हे होती ड्युटी, पण त्यांनी परत मला आज 3 वेळा जाऊ दिलं. मला ते पण खूप मोठा अनुभव आला तिथे देवीजवळ पण. किती मोठी रांग असते. रांगे तुम्ही दारात बाहेर निघाल्यावर परत आत येऊ नये देत ना. मी म्हटलं मी एवढ्या लांबून आली दादा, त्या पोलीस दादाला म्हटलं मला समोरून दर्शन घ्यायचंय. म्हटलं घ्या ना ते, मी त्यांना अडू नका कोणी. त्या पंडितला म्हणत होत्या त्यांना अडू नका, त्यांना दर्शनच घ्यायचं ना, समोरून घेऊ द्या. तर बाकीच्या लोकांनी मागच्यांनी असं नाही म्हटलं का ह्या ताई 2 वेळा गेल्या 2 वेळा आत येऊन दर्शन घेताय. तर त्यांनी पण मला असं म्हणजे हे नाही केलं की टाळलं नाही. हो, तर दोन्ही ठिकाणी खूप छान अनुभव आला. किती सुंदर, खूप सुंदर अनुभव आला. आणि माझ्या मिस्टरांना पण अनुभव आला त्यांच्या आवाजात बोलायला लोक खूप छान. त्यांना पण श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ दादा. मी महेश लाडोळे बोलतो, अंजनगाव सुरजी.
बरं, बोला. हे अंजनगावसुरी अमरावती जिल्ह्यामध्ये येते. हो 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 हो. तर मला शेअर करायचा अनुभव. तर मी या स्वामी सेवेत 17 पासून आहो समजा. 2017 पासून. 2017 पासून मी एक माळ घेतो. हो. तुम्ही कसे काय सेवात आलात दादा, म्हणजे तुम्हाला कसं काय कळलं? हो, तर स्वामीला मी पहिलेपासून ओळखतो समजा. पण मला इतकं स्वामींनी जवळ नाही केलं तेव्हापासून. हो ना, हो ना. जेव्हा पण मी माझ्या घराच्या वास्तू व्हिजिटला ते रवी अहिरराव आहे ते मुंबईचे, त्यांना बोलावलं. त्यांनी माझ्या घराची वास्तू व्हिजिट केली. त्यांनी मला 2-3 सेवा दिल्या. त्याच्यात श्री स्वामी समाजाची तुम्ही एक माळ दररोज घ्या असं ते म्हणत होते. हो का? अरे वा. तर मग तेव्हापासून मी ते स्वामी समर्थाची दररोज एक माळ घेत होतो. हो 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 हो. कारण ताई मला म्हणाल्या तुम्ही जैन धर्माचे आहात. मी म्हटलं मग कसं काय तुम्ही स्वामी सेवेत आलात? जैन धर्माचे नाही, आम्ही आहो हिंदू बारी समाज. बरोबर. हा, तर त्यांच्यामुळं मी एक माळ मी दररोज घेत होतो. त्यानंतर माझी ते 2-3 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यावर स्वामींनीच मला जवळ बोलावलं किंवा प्रमोशन दिलं असं म्हणा. हा, बाबा तुमची ते सेवा तुमची पूर्ण झाली, तुम्ही अधिक सेवा करू शकता. मग आमच्या साळीच्या सांगण्यावरून आम्ही मे 23 पासून प्रत्यक्ष स्वामीची सेवा करू लागलो. हो, म्हणजे या आपल्या ताईंच्या छोट्या ज्या बहीण आहेत त्यांच्या सांगण्यावरून. अर्चना ताईंच्या सांगण्यावरून. हा, अर्चना ताईंच्या. बरं. मग आमच्या गावामध्ये केंद्र आहे, स्वामी केंद्र. तिथं पहिले 1-2 वेळा जाऊन आलो. पण मे 23 पासून आम्ही नियमित जातो. हो, अगदी मनापासून सेवा करू लागतो नियमितपणे. किती छान. वा वा वा. दररोज सकाळी 6:30 ते 7 हा माझा ठरलेला नियम आहे. मी स्वामी मंदिरात भेटन. हो का? किती छान. कोणाला विचारायची गरज नाही. त्यावेळेस कधी मला भेटायचं असलं तर मी तिथंच. वा वा वा. त्याच्यात फक्त बाहेर गाव गेलं तरच खंड पडेल. पण 1 वर्षापासून माझा खंड पडलेला नाही. किती छान हो दादा. तुम्ही अगदी मनापासून आणि रोज नित्य सेवा म्हणजे सुरू आहे तुमची. फार विशेष सेवा. हा, तर मग तिथं गेल्यानंतर औदुंबराची पूजा वगैरे त्यांना 11 प्रदक्षिणा वगैरे मी प्रत्यक्ष स्वामीचं दर्शन घेतो. वा, कमाल आहे. आणि दर गुरुवारी तिथं गेल्यानंतर औदुंबराची पूजा केल्यानंतर मी 3 माळी घेतो औदुंबराच्या वृक्षाखाली आणि घोर अष्टोत्तरन स्तोत्र वाचतो. आपलं वासुदेवानंद सरस्वती रचित घोरकष्टोत्तरन स्तोत्र. बरं. छान छान. हा माझा समजा 9 महिन्यापासून नित्य नियम आहे. वा वा वा, कमाल आहे हो दादा. या दत्त पौर्णिमेला जो सप्ताह असतो बरं त्याच्यातही मी सेवा दिली प्रहर म्हणून. प्रहर सेवा. बरं. हा, पण हे करत असताना पूर्ण आनंद भेटला. हो, समजा ते कधी सेवा नाही केली तर असं चुकल्यासारखं वाटते. खरे खरे. भौतिक सुखापलीकडे सुद्धा हा जो आनंद आहे दादा तो फार वेगळा आहे. आणि म्हणजे खूप जे स्वामी सेवेकरी आहेत ते समजू शकतात मनापासून तुम्ही काय म्हणताय ते. हो हो, खरे खरे. खूप छान सेवा आहे दादा तुमची. हो हो हो. पण ते सेवा करत असतानाच मी अशी आपली पूजेची थैली असते ते वृक्षाखाली ठेवून अशी मग पूजा करत बसलो तर ते असं औदुंबराचं पत्त थैली देऊन गेलं. बरं. हा अनुभव एकाच दिवशी आला. हो का? हो. पण त्यानंतर आता समजा 9-10 मेचा जो गुरुवार होता. बरं. ह्या 10 मेच्या गुरुवारी एक वेगळाच अनुभव आला. अच्छा, काय झालं म्हणजे? मी औदुंबराची पूजा केली. पूजेकरता मी पिवळे फुलं, पांढरे फुलं, लाल फुलं असे प्रत्येक रंगाची फुलं नेतो. अच्छा, अरे वा. एक संच औदुंबरासाठी, दुसरा संच महाराजासाठी. हो का? अरे वा. महाराजाची 8:30 वाजताची आरती होते तेव्हा त्याच्यासाठी मी त्याच्या पूजेच्या आरतीत मी ते फुलं अर्पण करतो. पण त्या दिवशी मी पूजा केली औदुंबराची आणि मी माळ घ्यासाठी बसलो तिथं. बरं.
माळ घेताना आणि स्तोत्र वाचताना मी डोळे बंद ठेवतो, उघडत नाही बरोबर. पूर्ण होईपर्यंत. पण मी जशी माळ घेतली त्या काळात बरं. तिथं दन आवाज आले पायाचे. हो का? हा. बापरे. दन पायात आले तरी मी डोळे नाही उघडले. हो ना, हो ना. म्हटलं असं सेवेकरी हे ते. बरं, मग माझं 3 माळी झाल्या, गोर अष्टोत्तरण स्तोत्र झालं. मग मी स्वामीच्या मंदिरात न्यासाठी फुलाचा दुसरा संच कॅरी बॅग मधून न्यावं आता. तर कॅरी बॅग उघडून पाहतो तर त्याच्यातले फुलं गायब. कसं काय? हो, फक्त पांढरं फुल मोठं ते होतं आणि मंजुळा होता. ते लाल फुल पिवळं फुल तिथून गायब. मला तिथं आश्चर्याचा धक्का बसला. किती कमाल आहे. आणि न्यायचं असतं तर एखाद्याने सगळे नेले असते ना. सगळे नेले असते. हा, बरं. खूप मोठी प्रचिती आली दादा तुम्हाला. तर ते बरं, मी तो विचार सोडून गेला तिथं. गेली असतील. स्वामींनी मला त्याच्या विचार करायची संधीच नाही दिली. बरं. मग मी गाभाऱ्यात गेलो. गाभाऱ्यात गेलो तर मला दुसरा आश्चर्याचा धक्का अजून बसला. अच्छा, काय झालं? ते लाल फुलं त्या कप्पात. म्हणजे तुम्ही नेलेली फुलं तिथे होती? हो. गॉड, बापरे. विशेष म्हणजे सकाळी या वेळेत इथं जास्त सेवेकरी येत नसतात. इथे स्वारगेटला पण केंद्र आहे ना, तर सकाळी शक्य तेवढ्या लवकर कोणी येत नाही. 10:30च्या आरतीला असतात. बरोबर. फक्त ते मुख्य सेवेकरी महाराजाची आरती पूजा वगैरे करतात. त्या साफ करणाऱ्या बाई येतात कधी कधी. बरोबर. पण सहसा आला तर एखादा येते, पण सहसा कोणी येत नाही. हो ना. आणि असं दुसऱ्याची फुलं घेऊन कोणी वाहणार पण नाही हो दादा. नाही, दुसऱ्याचे फुलं वाहणार नाही ना. एवढा मोठा अनुभव आहे हा. बापरे. बरं, तेव्हाही माझी बोलती बंद झाली. मी गाभाऱ्यातल्या त्या पुजाऱ्याला नाही बोललोही नाही पाहिजे. मग मी घरी येऊन हा अनुभव कथन केला. मग दुसऱ्या दिवशी मी त्या दत्ताला सांगितलं का हे असं असं घडलं. तर ते असे म्हणत होते का मी असं तर होऊ शकत नाही बा, स्वामीची लीला अपरंपार आहे. तर मी बने बा ते सीसीटीव्ही कॅमेरे लागले जात त्याच्यात बघतो. बरं, मग 1-2 दिवस त्याच्यावरून गेले. बरं. मग 1-2 दिवस त्याच्यावरून गेल्यानंतर मी विचारलं बा ते काय झालं, असं काही दिसलं काय. पण स्वामींनी त्याचे तोंड बंद करून ठेवलं. त्यांना उत्तर देताच आलं नाही मला. कसं काय? म्हणजे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पण दिसलं नाही? दिसलंच नाही ते त्यांना. त्यांनी मला दुसरेच उत्तर दिले. अशा घटना याच्यात दिसत नाही. कमाल आहे ना. हो, खरंय. म्हणजे तुम्हाला खूपच मोठी प्रचिती दिली स्वामींनी. किती छान. काय आता बोलावं, माझ्याकडे शब्द नाही तो. तुम्ही म्हणजे दोघेही अगदी लाडके आहात स्वामींचे. कमाल. मी स्वामीचंच नाही तर इतरांचं काम मी जितक्या आतुरतेनं माझं काम करेन तितकंच इतरांचं करेन. हो. तुमचं मन स्वच्छ आहे आणि तुम्ही मनापासून इतरांसाठी पण करता. हे पण स्वामी बघतात ना. बरोबर. स्वामी सेवेत ते महत्वाचं आहे खूप. आणि आपलं तितकं कार्य असल्याशिवाय हो ना स्वामी आपल्याला जवळ बोलावू शकणार नाही. पण ते कोणत्या ना कोणत्या रूपात असतात, त्यामुळे आपण करतो की नाही इतरांसाठी हेही बघत असतात ना होते. बरोबर आहे तुमचं. बरोबर आहे. खूप छान अनुभव आहेत दादा तुमचे. आणि दोघेही तुम्ही खरंच खूप छान स्वामी सेवा करत आहात. अशाच सेवेत राहा आणि खरंच अजून स्वामी सेवेत तुमचा हा अनुभव ऐकून सुद्धा घडतील. खूपच कमालीचा अनुभव आहे दादा तुमचा. मी असाच एक अनुभव ना गजानन महाराजांचा पण पाहिला होता. एका दादांना मला वाटतं नागपूरच्या केंद्रातच कुठेतरी जवळपास आला होता की गजानन महाराज स्वतः तिथे आले होते आणि त्यांनी दक्षिणा दिली होती की आम्हाला दक्षिणा द्यायची आहे या मंदिरासाठी. आणि त्या दादांनाही तेव्हा समजलं नव्हतं. आणि त्यांनी पण जेव्हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बघितलं तेव्हा कुठेही गजानन महाराज दिसत नव्हते. तसं तुमचं झालंय हे. नाही, बरोबर आहे ना. दुसरा एक अनुभव असून हा 10 मेचा अनुभव झाल्यानंतर दुसऱ्याच गुरुवारी. बरं. म्हणजे 16-17 तारीख मे असन. त्याही गुरुवारी मी स्तोत्र वाचत असताना तेव्हाही पायाच्या आवाज आला. परत आले आवाज. आणि मी त्या औदुंबरा झाल्यानंतर पूजा झाल्यानंतर खडी साखरेचा प्रसाद ठेवतो. त्यावेळी तो खडी साखरेचा प्रसाद त्या 10 मिनिटात तिथून गायब झालेला होता.
काय सांगताय? बापरे. म्हणजे प्रसाद पण ग्रहण केला? प्रसाद. वा वा. पण मी आजपर्यंत 9 महिन्यापासून समजा 1 वर्षापासून जातो होतो त्या औदुंबरा जवळ ठेवलेला प्रसाद मी किंवा इतरांनी. अच्छा. मी दुसऱ्या दिवशी तिथं आल्यावरही तसाच दिसला मला तो. पण हा 10 मिनिटात गायब झाला. हो, कमाल आहे. किती छान अनुभव आहेत दादा तुमचे. खरंच प्रत्येक घरातील पुरुषाने तुमच्यासारखी स्वामी सेवा करावी. कोणत्याही देवाची असेल, अगदी स्वामी बरोबर आहे. खरंच केली पाहिजे बाबा. आणि हे अनुभव ज्यांना येतात ना त्यांचा आनंद खरंच अवर्णनीय असतो. खूपच छान. आणि स्वामी अशी म्हणजे काय म्हणत प्रचिती देतात, त्याच्यामुळे आणखीन आपल्याला सेवा करावीशी वाटते. आपण या मार्गात अगदी छान समरसतेने ही सेवा करू लागतो. त्याच्यामुळे जरूर करावी सगळ्यांनी सेवा. खूप छान. आमच्या घरात पूर्वीपासूनच असं भक्तिमय वातावरण आहे. त्यामुळं आम्ही मी त्या याच्यातून गेलो आहोत. बरोबर बरोबर. याच्यासोबत एक भगवान शंकराचा एक अनुभव आला, तो छोटासा सांगतो मी तुम्हाला. हो, सांगा ना दादा. तर भगवान शंकराची पूजा मी पूर्वीपासून करतो. पहिले असंच मंदिराला जाऊ हे तो. पण डिसेंबर 22 पासून मी नियमित भगवंताच्या शंकराच्या मंदिरात जातो सकाळी. हो का? बरं. तर याला आता 1.5 वर्ष होऊन राहिलं. म्हणजे दर सोमवारी जाता की रोजच? नाही, दररोज. अरे बापरे. बरं. पहिले शिवाच्या मंदिरात, आता मग स्वामीच्या मंदिरात. अवतार त्यांचाच आहे ना, शिवाचाच अवतार आहेत स्वामी. तर पहिले मी चप्पल घेऊन जात होतो मंदिरात, चालले चप्पल. पण मग राजश्रीनं मला म्हटलं का ते चप्पल तुम्ही घेत नका जाऊ, तर मग स्लीपर घेऊन रबराची. बरोबर. तर मग एक दिवस काय झालं का ते रबराची स्लीपर माझी बदलली. रंग तोच, सर्व तोच, फक्त थोडीशी मोठी. मी काही त्याच्यावर विशेष लक्ष दिलं नाही. त्यानंतर 4-5 दिवस गेले तर ते चप्पल पूर्णच गायब झाली तिथून. हो. अरे बापरे. भगवंताला पहिले मला असं हे केलं का तू चप्पल घालून येऊ नको, बदलून जाऊ. तरी मी ऐकलं नाही. तर चप्पल तेव्हा अजून मी सकाळी जेव्हा जातो मंदिरात, उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा असो, मी चप्पल घालून जात नाही. हो ना. अरे वा, किती सुंदर. आणि त्यावेळेस फारशी गर्दी नसेल ना तुम्ही जेव्हा जाता? नाही, सकाळी तेव्हा गर्दी नव्हती. तरी पण विशेष म्हणजे ते हिवाळ्याचे दिवस होते. हिवाळ्यात तर कोणी येतच नाही. बरोबर आहे. म्हणजे आधी चप्पल बदलली गेली आणि दुसऱ्यांदा तर गायबच झाली. किती छान. असा तिथचा अनुभव आला. खूप छान अनुभव आहे दादा. असे अनुभव येत गेले. नाही, छान. स्वामींची कृपा कायम तुमच्या कुटुंबावर राहील दादा. खूप छान प्रगती होईल तुमची. जी काही संकट आहेत, अडचणी आहेत, त्यातून नक्कीच लवकरात लवकर मार्ग मिळतील आणि तुम्ही असे स्वामी सेवेत राहाल. हो, ते मला तेच पाहिजे, स्वामी सेवा. चालेल. राजश्री बोलते, 1 मिनिट. हो. श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ ताई. किती सुंदर अनुभव येतात दादांचे. हो ना. हो, खूप मनापासून करतात ते. आणि माझा अनुभव आणि त्यांना आम्हाला दोघांना एका दिवशी आलेला अनुभव आहे तो. फोटो पलटणे आणि यांना औदुंबराचं पान पिशवी देणे. हो ना. आम्हाला दोघांना एका दिवशी घडला तो. हो. त्यांनी मला औदुंबराचं पान पिशवीत आलं ते नाही सांगितलं. म्हणजे फुलं ते फुलांचं नंतर घडलं. ज्या दिवशी मला घरी फोटोचा अनुभव आला ना, 23 जून 23 मध्ये. बरं. तर तो अनुभव घरी आलेला. मग यांना मी सांगितलं, तर मग यांनी सांगितलं सकाळी असं असं झालं म्हणून तिथे केंद्रात औदुंबराच्या झाडाखाली पिशवी पलटून ठेवते, म्हणजे सरळ नाही ठेवते, म्हणजे दुमट मारून ठेवलेली. त्याच्यात आज पान येणं म्हणजे खूप म्हणजे प्रचिती. फुलं गायब झाली आणि पान आलं त्याच्यामध्ये. हो. किती छान. ते एका दिवशी घडलं. आणि हा फोटो पण माझा कोणत्या दिशेने होता ना, मी ज्या दिशेने होती बसली त्या दिशेने पलटून बघणं म्हणजे हा खूप मोठा चमत्कार होता. 2 म्हणजे आपण स्वामी समोर बसले तर स्वामी माझ्याकडे पलटून बघून राहिले. मी खुर्चीवर मागच्या बाजून बसली होती. तिकडेच बिलकुल पडले नाही. छोटीशी फ्रेम आहे बिलकुल आपली 5 इंचाची, साठी कोण ठेवलेला. फुलं त्यातलं फुल नाही, काही नाही पडलं. पण 2 टाईल्स वरून सरकून आपल्याकडे पलटून बघणं म्हणजे खूप मोठा चमत्कार. हो, खूप मी रडली. म्हटलं फोटो पाठवा मला त्याचा. हो. खूप छान अनुभव आहेत ताई तुमचे. अशी स्वामी सेवा करत राहा. आणखीन काही अनुभव आले तरी नक्की शेअर करा ताई.
माझा मुलगा पण महादेवांचा जप करतो लहानपणापासून. हो, अरे वा. हो, एक मुलगा आहे, त्याला पण छान वाकरीनुसार शिवचं बिलकुल त्याला कंटिन्यू असते. संध्याकाळी क्लासमधून आला, कॉलेजमधून आला तरी करतो. बाहेर गावला आला तरी इयरफोन कानात घालून तो महादेवाचं मंत्र म्हणतील. बाहेर कधी 11-11:30 झाले ना, आधी अमरावतीवरून यायचा, आंघोळ करत होता, आधी मंत्र नंतर जेवण. बाकीचे त्याला म्हणत होते घरात, एवढा तू हे ऐका महादेव जप नाही, मी तुम्हाला कुठली अडचण करतो का म्हणे, मी माझं करतो ना. कमाल ना. म्हणजे आजकाल मुलांना सांगावं लागतं की अरे निदान तारक मंत्र तुम्ही म्हण, एखादी माळ तरी जप कर, किंवा निदान 2 म्हणजे रोजचा एखादा अध्याय तरी वाचतील, नाही वाचले तरी. पण तुमच्याकडे परिस्थिती उलट आहे. नाही, ज्या घरात तुमच्यासारखे आई बाबा पहिल्यापासून सेवेत आहेत ना ताई, मुलांवरती आपोआपच संस्कार होता तो. आणि आपल्याला त्यांच्याबरोबर जे वाद घालावे लागतात की सेवेत ये किंवा काहीतरी देवाचं कर, हे खरंच वाद घालायची गरजच पडत नाही. मुलं आपोआप करू लागतात ही सेवा. खूप छान अनुभव ऐकतो तो म्हटलं की म्हणजे खूप बऱ्याचशा परिस्थितीत देवानी साथ दिली ना. खूप मोठं त्याच्यावर पण संकट आलं होतं, आमच्यावर पण असं काही ना काही प्रॉब्लेम चालूच असतात. बरोबर. हो. पण आता स्वामीमुळे खूप अशी शक्ती आल्यासारखं वाटतं. खूप बरोबर. नकारात्मकता निघून जाते घरातली, सगळ्यांच्या मनातली. ती फार मोठी ताकद आहे ताई. प्रत्येकाने अनुभव हा घेतला पाहिजे. जे स्वामी सेवेत नाहीयेत ना, किंवा कोणत्याही देवाच्या सेवेत, जेव्हा तुम्ही मनापासून करता ना एखाद्या देवाचं, नियमितपणे केलं पाहिजे. आणि देवावर काय म्हणतात ना, प्रेम करावं आणि देवाचं कार्य करावं. शुभांगीताई म्हणतात त्याप्रमाणे. बरोबर. नक्कीच अनुभव येत राहतात आपल्याला ताई. खूप छान. आपल्या झोपाच्या पायाचा आवाज येतो, मग त्यांनी सांगितलं की तो दणदण आवाज येतो, तो पण महाराजांचाच असतो. कधी कधी फिरतात ते. कोणाला येतो दादांना? आधी मला आला, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी तो अनुभव आला. मग मी म्हटलं कोण फिरून राहिलं. मग एकदा आरती करत होती, घरात कोणीच नाही, सर्वजण दार बंद. मग मी दार बंद करून दिले ना, आरती करून आली. एकदम जोरात टाईल्सवर आवाज. मग शेवटी आरती फक्त म्हटलं माझ्या पाठीमागे कोणीच नाही. त्यांना विचारलं तुम्ही आलो होतं का? नाही म्हणे, मी तर बाहेर शेतात गेलो होतो. तेव्हा पण मला असं ऐकायला मला एकदम पाठीमागे पायाचा. दुसऱ्या दिवशी पुन्हा आला पायांचा आवाज, पायांचा आवाज. हो, हे सूर्यांना आला. मला कळालंच ना की तुमच्या घरी सुद्धा स्वामी येतात आणि तिथेही स्वामीच होते. हो, रक्षण करतात मला. त्याच्यामुळे खूप नाही, मनापासून सेवा करताय ना ताई, हे महत्वाचं. कुठलाही अवडंबर न माजवता किंवा दांभिकपणा न करता, आणि वागणं सुद्धा तुमचं तसं छान आहे. त्याच्यामुळे स्वामी प्रसन्न आहेत अगदी तुमच्यावर. सासू सासऱ्यांपासून पण आधीपासून देवांचंच आहे. आणि घरात अशी म्हणजे हे नॉनव्हेज वगैरे खाणारे कोणीच नाही आहे. त्याच्यात छान सर्व काही, म्हणजे कोणती पूजा कार्य असला तर ते पूर्ण सफल होतात. हो, खरे, अगदी खरे. छान आहेत ताई तुमचे अनुभव, मी शेअर करते. श्री स्वामी समर्थ. तर माफ करते. नाही हो, पहिल्यांदा बोलले, आपण सगळे स्वामी सेवेकरी आहोत. तुमच्यासारखीच मी पण एक साधी गृहिणी आहे जी या स्वामी सेवेत आहे, बाकी काही नाही. तुमच्यासारख्याच माझ्याकडूनही चुका होतात. चालेल. श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ. मोक्षदायका श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.